रामकृष्ण हरी नमस्कार. मी कार्तिकी कल्याणजी गायकवाड पिसे विठू माऊलीचं मनापासून स्मरण करून तुम्हा सगळ्यांचं अवघा रंग एक झाला या आपल्या भजन मालिकेत मनापासून स्वागत करते. माऊली, शिस्त हा आपल्या व्यक्तिमत्वाचा पाया असतो. कुठल्याही गोष्टीचा पाया मजबूत असेल, भक्कम असेल तर ती गोष्ट सोप्या तऱ्हेने उभी करता येते. भक्ती ही देखील आपल्या अंतर्मनाला लागलेली शिस्त आहे. या भक्तीचा पाया जर मजबूत असेल तर आपण देवापर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. चला तर ही भक्ती अशीच आणखी मजबूत करण्यासाठी सुरुवात करूया आजच्या निरूपणाला. सुरुवात करूया आपल्या आजच्या भजनाला. जय जय पांडुरंग हरी. आत्म्याची दिंडी हा उच्चार झाल्याबरोबर आपण विठ्ठलाच्या पायाजवळ जातो. आत्मा, परमात्मा, ईश्वर, भक्त, घट, कुंभार हे शब्द संतांनी आपल्या रचनेमध्ये उपयोगात आणले. आमच्या आधुनिक कवींनी हे शब्द घेतले तेव्हा असं वाटतं की संतांच्या रचनेकडे पाहून यांनी रचना केलेल्या आहेत का? ह्या प्रतिमा वारंवार कशा येतात यासाठी शांताबाई शेळकेंनी फार चांगला शब्द वापरला आहे, श्रुतयोजन. जाणीव नेणिवेच्या पातळीवर काहीतरी घडत जातं आणि आपल्याला असं वाटतं की संतांच्या रचनामधले शब्द आलेले आहेत, पण तसं नसतं. खरं म्हणजे आत्म्याची दिंडी आणि आत्म्यापासून जर आपण सावध राहिलो तर मग खऱ्या अर्थानं सगळेच काही जुळून येतं. जैसे शारदीयेचे चंद्रकळे माझी अमृत कन कोवळे, जे वेचिता मोवाळे चकोरत लगे, तया परी श्रोता अनुभवावी ही कथा, अति हळुवारपणा चित्ता आणूनिया. असा हळुवारपणा चित्तात आला की मग खऱ्या अर्थानं आत्म्याची दिंडी सुरू होते. ऐकूया. आत्म्याची ती दिंडी शोधत ईश्वर, आत्म्याची ती दिंडी शोधत ईश्वर, चराचरी ईश्वर, चराचरी ईश्वर, नसे जीवा त्यात बर, आत्म्याची ती शोधत ईश्वर.
जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आषाढ महिना येतो आणि महाराष्ट्रामध्ये घराघरात एकच धामधूम चालते. धामधूम कोणती? तर पंढरीच्या त्या सावळ्याच्या दर्शनाची. वारीला जायचंय, मैलोन मैल चालायचंय. कसं चालायचंय, कसं जायचंय, हा एकच विचार प्रत्येक भक्ताच्या ठाई रुजलेला असतो. पंढरीच्या शिवारात वारकऱ्यांचे थवे येतात. पंढरीच्या शिवारात वारकऱ्यांचे थवे येतात आणि भक्तिभावामध्ये ओले चिंब होऊन नाचून निघतात. असंच वारकऱ्यांचे वाळवंटात जाणारे, वाळवंटात धुंद होऊन नाचणारं एक गीत आता आपल्यासमोर सादर होतं. वाळवंटी डोले पीक भक्तीला फुलोराला आला. वाळवंटी डोले पीक भक्तीला फुलोराला. वाळवंटी डोले पीक भक्तीला फुलोराला. विठू विटेवरी माझा सुगंधात न्हाला, सुगंधात न्हाला. वाळवंटी डोले पीक भक्तीला फुलोराला. वाळवंटी डोले पीक भक्तीला फुलोराला. विठू विटेवरी माझा सुगंधात न्हाला, सुगंधात न्हाला. वाळवंटी डोले पीक. मशागत संतांचेही फारनामी झाले. मशागत संतांचेही फारनामी झाले. मशागत संतांचेही फारनामी झाले. नाम बीजाची पेरणी, नाम बीजाची पेरणी मनोमनी झाली. नाम बीजाची पेरणी मनोमनी झाली. भोळ्या भाव आनंदात, भोळ्या भाव आनंदात चिंब जो तो झाला. विठू विटेवरी माझा सुगंधात न्हाला, सुगंधात न्हाला. वाळवंटी डोले पीक. राऊळात आनंदाचे आज खळे सुर
आज खळे सुरू झाले राहुळात आनंदाचे आज खळे सुरू झाले रूप विठ्ठलाचे बघता दैन्य दूर झाले दैन्य दूर झाले दर्शनाच्या श्रीमंतीत दर्शनाच्या श्रीमंतीत तृप्त जो तो झाला विठू विटेवरी माझा सुगंधात न्हाला सुगंधात न्हाला वाळवंटी डोले पीक भक्तीला फुलोराला वाळवंटी डोले पीक भक्तीला फुलोराला विठू विटेवरी माझा सुगंधात न्हाला सुगंधात न्हाला वाळवंटी डोले पीक भक्तीला फुलोराला वाळवंटी डोले पीक वाळवंटी डोले पीक वाळवंटी डोले पीक. रामकृष्ण हरी माऊली. कृष्ण म्हटलं की आपल्याला आठवतात त्याच्या लीला. कृष्ण म्हटला की आठवतं गोकुळ. कृष्ण म्हटला की आठवतं त्याचं चोऱ्या करणं. आणि कृष्ण म्हटला की आठवतं त्याचं गायी चारणं, बासरी वाजवणं आणि त्या बासरीच्या सुरावरती गायींनी त्याच्याजवळ येणं. कृष्ण म्हटला की आपल्याला आठवतं गवळणींनी बाजाराला जाणं आणि मध्येच पेंद्या आणि त्यांच्या सगळ्या जोडीदारांनी मिळून गवळणींना अडवणं, कृष्णाचं येणं आणि कृष्णाने एकेकीच्या माठातलं लोणी काढून खाणं. कृष्ण म्हटला की आपल्याला आठवतं खोडकरपणा आणि कृष्ण म्हटला की आपल्याला आठवतं त्याने त्या गवळणींची काढलेली खोड. कृष्ण म्हटला की आठवतं कालिया मर्दन. हे का आठवतं रे? कृष्ण समत्व आहे, कृष्ण हे ममत्व आहे, कृष्ण हा बाप आहे आणि कृष्ण हीच माया आहे. गवळणींना माहीत आहे की बाजाराच्या वाटेवर कृष्ण आपल्याला अडवणार आहे, आपलं लोणी खाणार आहे, आपला खोळंब करणार आहे. तरी सुद्धा गवळणी चोरून त्याची वाट पाहतायत, तो येण्याची वाट पाहतायत. याच्या मागचं कारण गवळणींचं कृष्णावर असलेलं प्रेम. अशीच एक रचना अर्थात गवळण आपल्यासमोर सादर होते. गवळणी नो गवळणी नो अटपा ग बाई बाई उशीर लय झाला झाला ग झाला झाला उशीर झाला बाजाराला झाला ग झाला झाला उशीर झाला बाजाराला. चला चला ग बाई पळा पळा ग बाई चला चला ग बाई पळा चला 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 बाई पळा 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 बाई चला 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 बाई पळा बाई चला. आला ग आला आला गोपाळांचा मेळा आला ग आला आला गोपाळांचा मेळा.
आमच्या लोण्यावरती यांचा सदा असे डोळा, आमच्या लोण्यावरती यांचा सदा असे डोळा. एक एकाने उचलीला बाई, एक एकाने उचलीला बाई लोण्याचा गोळा, लोण्याचा गोळा, लोण्याचा गोळा. चला चला ग बाई पळा, पळा ग बाई चला, चला ग बाई पळा, चला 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 बाई पळा, पळा पळा बाई चला, चला चला बाई पळा, बाई चला, बाई पळा, बाई चला. आला ग आला आला गोपाळाचा मेळा, आला ग आला आला गोपाळाचा मेळा. सारेच दिसती बाई मला एक एक करत ना ग, सारेच दिसती बाई मला एक एक करत ना. काना कल्पतीन लंगडा हितमती, काना कल्पतीन लंगडा हितमती, ऐकावी त्याची मत. काना कल्पतीन लंगडा हितमती, ऐकावी त्याची मत, ऐकावी त्याची मत. एक एकाने, एक एकाने, एक एकाने, एक एकाने, एक एकाने उचलीला बाई, एक एकाने उचलीला बाई लोण्याचा गोळा, लोण्याचा गोळा, लोण्याचा गोळा. चला चला ग बाई पळा, पळा ग बाई चला, चला ग बाई पळा, चला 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 बाई पळा, पळा पळा बाई चला, चला चला बाई पळा, बाई चला. आला ग आला आला गोपाळाचा मेळा, आला ग आला आला गोपाळाचा मेळा. मग आले बाई नंदाचे बाळ, मग आले बाई नंदाचे बाळ. आम्हासे सांगे बाई ग कंसाचा काळ, आम्हासे सांगे बाई कंसाचा काळ. मारुनिया, मारुनिया कंस मामला चरणी लागे नामा, मारुनिया कंस मामला चरणी लागे नामा. गोड करून घ्या आमची सेवा, गोड करून घ्या आमची सेवा, भाव असे भोळा. गोड करून घ्या आमची सेवा, भाव असे भोळा. चला चला ग बाई पळा, पळा ग बाई चला, चला ग बाई पळा, चला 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 बाई पळा, पळा पळा बाई चला, चला चला बाई पळा, चला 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 बाई पळा, पळा पळा बाई चला, चला चला बाई पळा, पळा पळा बाई चला, चला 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 पळा, पळा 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 चला, चला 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 पळा, पळा पळा पळा. चला चला ग बाई पळा, पळा ग बाई चला, चला ग बाई पळा, चला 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 बाई पळा, पळा पळा बाई चला, चला चला बाई पळा, बाई चला. आला ग आला आला गोपाळाचा मेळा, आला ग आला आला गोपाळाचा मेळा, आला ग आला आला गोपाळाचा मेळा. रामकृष्ण हरिमौली. चैत्र महिना आहे आणि त्या चैत्र महिन्यामध्ये तुकोबरायच्या जीवनामध्ये सकाळचं शुद्ध पहाटचं वातावरण आहे. तुकोबराय उठले, अंतःकरणामध्ये एक इच्छा जागृत झाली. जगाच्या मालकाची काकडा आरती करावी. दुष्काळाचा प्रसंग पडलाय, उन्हाची ताप आहे. तुकोबरायच्या जीवनामध्ये स्वच्छंद आनंद आहे. तुका म्हणे मुक्ती परनिली नवरी, आता दिवसचारी खेळ मिळे. तुकोबरायने उठावं, रावळामध्ये जावं, जगाच्या मालकाचे दर्शन धरावे. तुकोबरायने अभंग गायला सुरुवात केली. उठा साधू संता. काकडा आरतीला प्रारंभ झाला. काकडा आरती संपली आणि हळूहळू हळूहळू सूर्यनारायणाने आपली भगवी छटा या भूमंडलावरती टाकली.
अन्न अन्न म्हणत तुकोबरायचे 2 लेकरं मरून गेले, एक पत्नीही गेली. तुकोबरायच्या जीवनामध्ये आवली नावाची दुसरी पत्नी आली. घरामध्ये अन्न खाण्यासाठी अन्न नाही, पण देवाचा तुकोबरायने एकही दिवस प्रसाद चुकवला नाही. प्रसाद म्हणून काय दाखवावं? तुकोबराय आरती करताय, आरती झालीये आणि प्रसाद म्हणून माझ्या आवलीनं ताटामध्ये मिरच्यांचा प्रसाद आणावा आणि जगाच्या मालकाच्या समोर ठेवावा. तुकोबरायच्या डोळ्याला अश्रूच्या धारा लागल्या आणि अश्रूच्या धारा लागल्याच्या नंतर तुकोबराय देवाला प्रार्थना करताय, जगन्नाथाला प्रार्थना करताय, भगवंताला प्रार्थना करताय, म्हणताय, देवा आजवर माझ्या जीवनामध्ये असा दुष्काळाचा प्रसंग आला नाही. तुझ्या समोर नैवेद्याचा गोड प्रसाद ठेवायचा तर तिखट मिरची ठेवली. देवा गोड म्हणून घे. जगाच्या मालकाने हाताने त्या ताटामधला एक मिरची उचलावी, आपल्या मुखारविंद्यात घालावी आणि तिखट लागला असताना सुद्धा तुकोबरायकडून स्मित हास्य करावं आणि तुकोबरायने अभंगाची रचना करावी. आवडे हे रूप गोजरी सगुण पाहात आलोचन सुखावले, आता दृष्टीपुढे ऐसा चितूर आहे, जो मी तुझं पाहे पांडुरंगा. लांचावले मन लागले सिगुडी, ते जीवेन सोडी ऐसे झाले. तुका म्हणे आम्ही माघावी लढीवाळी, पुरवावी आळी माय बापा. ऐका हे सुंदर भजन. आवडे हे रूप गोजिरे हे सगुण, आवडे हे रूप गोजिरे हे सगुण, आवडे हे रूप गोजिरे हे सगुण. पाहता पाहता लोचन, पाहता लोचन सुखावले. आवडे हे रूप गोजिरे हे सगुण, आवडे हे रूप गोजिरे हे सगुण. दृष्टी पुढे ऐसाची तूर आहे, आता दृष्टी पुढे, आता दृष्टी पुढे, आता दृष्टी पुढे ऐसाची तूर आहे. जो मी तुझं पाहे, जो मी तुझं पाहे, जो मी तुझं पाहे वेळोवेळा. आवडे हे रूप गोजिरे हे सगुण, आवडे हे रूप गोजिरे हे सगुण.
कृष्ण हरी माऊली. पंढरपूरची वारी हे वारकऱ्यांचं आनंद निधान. पंढरपूरच्या दिशेने केलेली वाटचाल म्हणजे जणू आनंद यात्राच, आनंद वारीच. वारीबरोबर चालत जाऊन पंढरपूरच्या सावळ्या विठ्ठलाचं दर्शन घेण्याची ओढ जनाबाईंनी इथे व्यक्त केली आहे. म्हणूनच त्या म्हणतात, चला आपण पंढरपूरला जाऊ आणि रखुमादेवीवर असलेल्या त्या विठ्ठलाला डोळाभर पाहू. हाताने टाळी आणि मुखाने हरिनामाचा गजर करत आपण त्याच्याद्वारी जाऊ. भीमेच्या तीरी पुंडलिकाचं दर्शन घेऊन तिथे मग स्नान करून मग देवाचं मनभर दर्शन घेऊ. शरीराचा भाव विसरून मनाशी ठाम निश्चय करून पूर्णपणे विठ्ठलमय होऊ. असा हा पंडित शंकरराव वैरागकर यांनी संगीतबद्ध केलेला अतिशय गोड अभंग आपल्यासमोर सादर करतायत विजयालक्ष्मी मणेरीकर. चला पंढरीसी जाऊ, चला पंढरीसी जाऊ. रखुमा देवीवर पाहू, रखुमा देवीवर पाहू. चला पंढरीसी जाऊ, चला पंढरीसी जाऊ. रखुमा देवीवर पाहू, रखुमा देवीवर
आपलं स्वप्न ध्येय प्राप्त करण्यासाठी लागणारी जितकी मेहनत गरजेची असते तेवढीच शिस्त ही देखील महत्वाची असते. भक्तिरूपी शिस्त तर आपल्या आयुष्यात अवघा रंग एक झाला या भजन मालिकेमुळे आलेलीच असणार, यात काही शंका नाही. माऊली, आज मात्र वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया तुमच्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे अवघा रंग एक झाला, उद्या सकाळी 7 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.